वेट आणि हे या दोघांमध्ये आपण फरक बराच आहे. काल आपण यूट्यूबला ते पाहिलं, तरी पण आता आपण ह्या दोन याच्यामध्ये बघूयात. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन मास अँड वेट. ठीक आहे, पहा मुलांनो, मास आणि वेट याच्यामध्ये फरक आहे. वस्तुमान आणि वजन याच्यामध्ये फरक आहे. हा बिगेस्ट डिफरन्स असेल, द डिफरन्स बिटवीन मास अँड वेट. ॲक्च्युली आपण दोन्हीही एकच समजतो, पण दोन्ही एक नाही आहे. दोन्ही एक नाही आहे. पहा, मास मीन्स वॉट अँड वेट मीन्स वॉट. जे महत्त्वाचं आहे तेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. इट इज अ अमाऊंट ऑफ मॅटर कंटेन इन द बॉडी. मास म्हणजे काय, की आतमध्ये असणारा घटक. अमाऊंट ऑफ मॅटर कंटेन इन द बॉडी. समजा आपल्या बॉडीमध्ये असणारं जे मास असेल ते, समजा एखादा आपण पाणी घेतलं तर त्या पाण्यामध्ये असणारं मास असेल, किंवा एखादा व्हेजिटेबल्स असतील त्या व्हेजिटेबल्समध्ये असेल, फ्रूट्स असतील, सगळ्यामध्ये असतील. सो अमाऊंट ऑफ मॅटर present in the body. And what is the weight? Gravitational force exerted by earth on the body. हा एवढा एकच डिफरन्स तुम्हाला लक्षात आला पाहिजे. व्हॉट इज मास? अमाऊंट ऑफ मॅटर कंटेन इन द बॉडी, अँड ॲक्च्युअली द फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ ऑन द बॉडी. म्हणजे मास हा मॅटर आहे, मॅटर इन द बॉडी, अँड वेट मीन्स वॉट? the force, the gravitational force exerted by the earth. हा मुद्दा समजला, एवढा एकच मुद्दा समजला. ओके, चला एक जण कोण वाचते सांगा बरं. मुलामध्ये व्हॉट इज मास, अंडरलाईन केलेला पार्ट वाचा. व्हॉट इज मास? वाचा. मॅटर कंटेंट इन अ बॉडी. ओके, लक्षात आलं. मॅटर म्हणजे थोडक्यात वस्तुमान. आपल्या शरीरात एखादा घटक आहे, तो घटक असेल म्हणजे आता एखादं पुस्तक आहे, पुस्तकाला जे त्याच्यामध्ये घटक आहेत, समजा पेपर घटक असेल, तो त्याचा मास झाला. समजा आपण एखादं गादी घेतली, त्याच्या आतमध्ये असणारा कापूस हा त्याचा मॅटर झाला. लाकूड घेतलं, त्या लाकडामध्ये असणारा सेल्युलोज तो त्याचा मॅटर झाला. सो व्हॉट एव्हर द मॅटर इज कंटेंट इन द बॉडी इज कॉल्ड द मास. वेट एक जण वाचा 6वी मधलंच. Gravitational force exerted by the earth on the body. Exerted by the earth on a body. व्हेरी गुड. सो सगळ्यात सोपं काय, मास काय आहे? मॅटर आहे. आणि वेट काय आहे? फोर्स एक्झर्टेड आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्टेड ऑन अ बॉडी. ह्या दोन गोष्टी क्लिअर केल्या प्रत्येकाला. आता बघा, मास इज कॉन्स्टंट एनिवेअर एव्हरीवेअर इन द युनिवर्स. ते बदलणार नाही. बट वेट अकॉर्डिंग टू द व्हेरिएशन एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, ते मात्र व्हेरिएशन प्रमाणे बदलणार आहे. हा बदलणार नाही, परंतु तो मात्र व्हेरिएशन्सनुसार बदलणार आहे. नाउ SI युनिट काय असेल? मास किलोग्रॅम. अँड SI युनिट ऑफ weight is Newton. It is measured using common balance, tarazu. It is measured using spring balance. The mass of given body cannot be zero, शून्य होऊ शकत नाही. But the weight of the body can be zero. कधी होईल? When there is no gravitational force act on it. For example, समजा एखादा माणसाचं वस्तुमान 50 किलो आहे पृथ्वीवरती, तर समजा त्याचं वजन पण आहे 50 किलो पृथ्वीवरती. दोन्ही सेम आपण केलं, दे आर 40-40. आता विचार करा, आपण अंतराळात गेलो, स्पेसमध्ये गेलो. वेट म्हणजे काय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. मास म्हणजे काय? मॅटर कंटेन इन बॉडी.
इट कॅन बी सेम एव्हरीवेअर, दे आर नो चेंजेस. आता स्पेसमध्ये गेल्यानंतर ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे का? इन स्पेस नाही. देअर विल बी नो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हम्म. मग तिथं मास काय राहील? देअर मास विल बी सेम, दॅट इज 50 किलोचं 50 किलोच राहणार आहे. पण वेट राहणार आहे का तेवढं? वेट किती राहील? 0. वेट झिरो राहणार आहे. व्हेरी गुड. वेट झिरो राहणार आहे. का तर तिथं ग्रॅव्हिटेशनल फोर्सच नाही. तिथं ग्रॅव्हिटेशनल फोर्सच नाही. लक्षात आलं का प्रत्येकाला हा गोष्ट? वेट म्हणजे मॅटर, सॉरी मास म्हणजे मॅटर असेल, वेट म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल. आणि मास हे सगळ्या युनिव्हर्समध्ये सेम राहील, पण वेट मात्र सेम राहणार नाही. का तर प्रत्येक ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स, त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्स गुरुत्वाकर्षण जो जमिनीकडे आकर्षण करून घेतो तो सगळीकडे समान असणार नाही, म्हणून तो राहील. आपल्याला आता व्हॉल्यूम म्हणजे आवाज माणसाला मला ना, व्हॉल्यूम म्हणजे आवाज नाही. आपल्याला मेजरमेंट मध्ये आपल्याला काय करायचं? मोजायचं आपल्याला. सो मेजर करायचं. त्यामध्ये पहिल्यांदा आता इथं काय व्हॉल्यूम आपल्याला मेजर करायचं. ओके. द व्हॉल्यूम ऑफ अ बॉडी इज द स्पेस ऑक्युपाइड बाय इट. हे समजायला हवं. व्हॉट इज व्हॉल्यूम? स्पेस ऑक्युपाइड बाय इट. हा ग्लास असेल असं, याच्यामध्ये जो हवेनं स्पेस ऑक्युपाय केला असेल, पाण्यानं केलं असेल, कुणीही केलं असेल, त्याला आपण काय म्हणतो? दॅट इज कॉल्ड एज अ व्हॉल्यूम. हे समजायला हवं. सगळ्यात अगोदर हे समजलं म्हणजे तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी कळतील. व्हॉल्यूम मीन्स व्हॉट? स्पेस ऑक्युपाइड बाय एनी बॉडी. साऊंड ऑफ करा. एखादा साऊंड ऑन असेल तर तो ऑफ करा. समजलं? व्हॉट इज व्हॉल्यूम? सांगा मला, व्हॉट इज व्हॉल्यूम? Space ऑक्युपाइड बाय इट. बाय. आता बघा, ग्लास असेल, ग्लासमध्ये काहीच नसेल तर एअरनं तो ऑक्युपाय केलेलं असेल. ऑक्युपाय म्हणजे त्याच्यामध्ये असणे. कुठलीही वस्तू असेल तर त्याच्यामध्ये काय असेल? दॅट द स्पेस ऑक्युपाइड असेल. The volume of regularly shaped solid bodies can be determined easily by applying appropriate formula. For determining the formula of an irregular solid, measuring cylinder is used. पहा, आपण सहज काढू शकतो. सूत्रानुसार आपण त्याचं व्हॉल्यूम किती आहे, एल इंटू बी इंटू एच, त्या सूत्रानं आपण सहज काढू शकतो. पण जर इरेग्युलर सॉलिड असेल तर, for determining the volume of an irregular solid, a measure cylinder is used. Cylinder से यूज केला जातो. Formula. The measuring cylinder is used to measure the volume of a liquid. त्याचा जो फॉर्म्युला असेल तोच आपल्याला वापरतो. पुढे आपण बघूया तो कुठला फॉर्म्युला वगैरे. A measuring cylinder is a cylindrical vessel with a graduations in milliliter, cubic centimeter. In order to measure the volume of given liquid, it is poured an empty cylinder and marking corresponding to the upper surface of the liquid is noted, which gives the volume of the liquid. समजा हे थोडक्यात ह्या सगळ्याचा अर्थ तुम्हाला सांगतो. इथं असं एक ग्लास आहे. ह्या ग्लासमध्ये आपण पाणी ओतलं किंवा दूध असेल किंवा कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये असेल तर आपण हे मोजू शकतो. हे सिलेंड्रिकल शेप्समुळं आपण मोजू शकतो. सिलेंड्रिकल शेप्स. कुठला शेप असेल? सिलेंड्रिकल व्हेसल. सिलेंडर सारखा हा शेपच आहे. सिलेंड्रिकल शेप. ह्या सिलेंड्रिकल शेप्समध्ये आपण मोजू शकतो. ओके. सिलेंड्रिकल शेप्स एवढ्यामध्ये फक्त लक्षात ठेवा.
The volume of irregularity shaped solid can be determined by immersing it into water. पाणी टाकून त्याच्यात. Contain a measuring cylinder. For example, आता उदाहरण बघा. To measure the volume of a stone. Stone हा irregular shape आहे. त्याला सरळ आपण मोजू शकतच नाही. The stone is tied with the thread. तर बांधायचं thread and is lowered into the measuring cylinder. सिलेंडर मध्ये तो टाकायचा. The water level rises. पाणी वरती येतं. पाणी भरलेलं आहे त्या याच्यामध्ये सिलेंड्रिकल शेप ऑब्जेक्ट मध्ये आणि वरून आपण काय सोडलं त्याच्यामध्ये स्टोन दगड. The volume of the stone equals the difference between the volume of water before and after the stone is immersed. ह्याला एक तत्व म्हणतात बघा. आठवते का 8वीच्या मुलांना? ह्याला एक लॉ आहे बघा. हा एक लॉ आहे बघा बरं. तुम्हाला लक्षात येते का? मराठीत लिहितो वाटलं सर. त्याचं पण स्पेलिंग इंग्लिशमध्ये मला येत नाही जास्त. युरोपा. हा पण त्या माणसाचं नाव काय? आर्किमिडीज. येस, आर्किमिडीज. हा आर्किमिडीजनं शोध लावला होता की जेवढ्या वस्तुमान एखाद्या कोणताही घटक वस्तुमान त्या ह्याच्यामध्ये बुडवलं तर तेवढ्या वस्तुमाना इतकं द्रव्य तो काय करतो बाजूला सरतो. समजा हा पाण्याने भरलेला ग्लास असेल आणि स्टोन आपण घेतला. स्टोन किंवा कुठलाही इरेग्युलर शेप आपण घेतला आणि तो दगड असेल किंवा कुठलाही इरेग्युलर शेप जर आपण याच्या आतमध्ये टाकला तर तो काय करेल? त्याच्या वजना इतकं पाणी बाजूला सारेल. मग त्याच्या वजना इतकं पाणी बाजूला सारलं म्हणजे आपण त्याचं वजन मोजू शकतो की. अशा पद्धतीनं जे इरेग्युलर शेप्स आहेत ते मोजू शकतो. हे समजलं का बघा? रेग्युलर शेपचं तर काय डायरेक्ट आपण मोजू शकतो त्याचं सूत्र टाकून. पण इरेग्युलर शेपचं काय करायचं? पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तो इरेग्युलर शेप्स असेल तो टाकायचा त्याच्या आतमध्ये. मग तो काय करेल? त्याच्या वजना एवढं व्हॉल्यूम तो बाजूला सरकेल. म्हणजे पाणी समजा वॉटर लेवल एक्झॅक्टली जर एवढी असेल, पहिल्यांदा एवढी असेल आणि कोणताही ऑब्जेक्ट त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ती लेवल कुठपर्यंत जाईल? ती लेवल इथपर्यंत जाईल की नाही? मग ह्या दोघांमधला जो डिफरन्स असेल ते त्याचं काय असेल रे? ह्या दोघांमधला इथला जो डिफरन्स असेल तो त्याचं काय असेल? व्हॉल्यूम असेल. हे व्हॉल्यूम कुणाचं काढायचं लागेल? इरेग्युलर शेप आहेत त्या इरेग्युलर शेपचं व्हॉल्यूम काढण्याची ही ट्रिक आहे. ज्याच्यामध्ये इरेग्युलर शेप्स असेल त्या इरेग्युलर शेप्समध्ये ह्या अशा पद्धतीने आपण व्हॉल्यूम काढू शकतो. आता आपण मेजर एरिया झालं तर आपण डेन्सिटी. तर मला नाही समजलं. सोपं आहे की रे. बघा चला सांगतो. त्यांनी का ह्या पिअर्सन किंवा कुठल्याही पब्लिकेशनची यांची भाषा फार अवघड आहे. याच्या उलट फाउंडेशनची भाषा असते ती फार सोपी राहते. त्यांची भाषाच अवघड आहे. बरं बघा, हा समजा आपण ग्लास घेतला आणि याच्यामध्ये आपण इथपर्यंत पाणी भरलं. आपल्याला काय करायचं आहे? मास एखाद्याचं व्हॉल्यूम आपल्याला काढायचं आहे आणि ज्याचा शेप कसा असेल? इरेग्युलर असेल. इरेग्युलर शेपचा सॉलिडचा आपल्याला व्हॉल्यूम काढायचा आहे. मग आपण काय करणार? समजा इथपर्यंत आपण पाणी भरलेलं आहे. तो इरेग्युलर शेप्स आपण स्टोन घेतला किंवा कुठलाही ऑब्जेक्ट असेल त्याचा आपल्याला व्हॉल्यूम काढायचा आहे. आपण तो काय करेल? आपण तो यामध्ये बुडवणार. समजा तो इथपर्यंत आला. थ्रेड
एक दोऱ्याला बांधायचं आणि ते तिथं बुडवायचं. मग जे पहिल्यांदा वॉटर लेव्हल होतं, इथपर्यंत वॉटर लेव्हल होतं, ते थोडं वाढणार आहे, ते वाढून इथपर्यंत जाईल. आणि जे वाढलेलं व्हॉल्यूम जे पाणी असेल ते एवढं वाढलेलं असेल, त्याच्या वजना इतकं, समजा त्याचं जेवढं वजन असेल तेवढंच पाणी वरती गेलेलं असेल. मग एवढं व्हॉल्यूम आपण मोजू शकतो का, तर हा एवढा इथपर्यंतचा चौकोन आहे तो रेग्युलर शेप आहे, आणि त्या रेग्युलर शेपचा आपण व्हॉल्यूम मोजू शकतो. म्हणून रेग्युलर ह्याचं व्हॉल्यूम मोजत असताना तो पाण्यामध्ये टाकून त्याचं ते काउंट करतात. समजलं आता? काय अडचण आहे का? नाही सर. हा, आता पुढे बघा, डेन्सिटी मोजायची आपल्याला. डेन्सिटी मराठीमध्ये घनता म्हणतो बघा. व्हॉल्यूम, आता डेन्सिटी. व्हॉल्यूमचं लक्षात आलं, स्पेस ऑक्युपाइड बाय एनीवन. व्हॉल्यूम म्हणजेच काय, स्पेस ऑक्युपाइड बाय एट, सगळ्यांनी. काही नाही लक्षात आलं तर मुलांना हे वाक्य जरी लक्षात आलं तरी भरपूर झालं बरं का. काय बाकी लक्षात नाही राहू द्या, हे एवढंच. व्हॉल्यूम म्हणजे काय, स्पेस ऑक्युपाइड बाय इट. आणि रेग्युलर शेपचं काढताना तो पाण्यामध्ये टाकायचा. ह्या दोनच वाक्य लक्षात राहिली तरी चालते, बाकी नाही लक्षात राहू द्या. एवढं लक्षात आहे, व्हॉल्यूम डोक्यापुढे आला की कुठल्याही आत वस्तू आहे त्याच्या आतमध्ये, मग हवा असेल, पाणी असेल, दूध असेल, कुठलाही लिक्विड असेल किंवा एअर असेल, त्याला काय म्हणायचं, व्हॉल्यूम. आणि तो व्हॉल्यूम काढत असताना मग कधी त्याच्यामध्ये पाण्यासारखा भाग केला जाईल किंवा कुठलाही भाग केला जाईल. व्हॉल्यूम म्हटलं की डोक्यात एकच झालं पाहिजे की स्पेस ऑक्युपाइड. मग तो स्पेस लिक्विडने ऑक्युपाइड असेल, एअरने ऑक्युपाइड असेल, कशाने ऑक्युपाइड असेल, बट व्हॉल्यूम मीन्स द स्पेस ऑक्युपाइड. And what is density बघा, if we compare the mass of a different substances of the same volume, बघा, we compare तुलना करायची, we compare the masses, वजन, if we compare the masses of different substances, substance difference, but same volume, we find the mass to be different. For example, उदाहरण बघा, उदाहरण लक्षात येईल, mass of a certain volume of iron is greater than mass of the same volume of wood. आयर्न मास आपण वजन घेतलं, जे आयर्नचं आपण घेतलं तर ते वेगळं राहणार आहे आणि वूडचं वेगळं राहणार आहे. आता समजा लाकूडच आपण घेतलं, प्रत्येक लाकडाचं वजन हे वेगवेगळं असणार आहे. म्हणजे आपण गोलाकार भाग जर सेम घेतला तर प्रत्येकाचं वजन वेगळं राहतं. लोखंडाचं वजन हे वेगळं राहतं. दिस इज बिकॉज द ॲटम्स इन आयर्न आर मोर डेन्सली पॅक्ड दॅन द ॲटम्स इन वूड. जेवढं आपण गोलाकार भाग लोखंडाचा घेतला, समजा एक चेंडू एवढा बॉल घेतला आपण, बॉल लोखंडाचा घेतला, लोखंडाचा गोळा घेतला, आणि तेवढाच गोळा आपण वूडचा घेतला, वूड म्हणजे लाकडाचा घेतला, तर वजन जास्त कोणाचं असेल? अरे वजन जास्त लोखंडाचं असेल का लाकडाचं असेल? हा, लोखंडाचं असेल की नाही. किंवा आपण पाणी पण 1 लिटर घेतलं, ओके, पाणी पण 1 लिटर घेतलं आणि दूध पण 1 लिटर घेतलं, आणि त्याचं समजा वजन जर आपण केलं तर पाण्याचं वजन जास्त होईल का दुधाचं वजन जास्त होईल? इक्वल. दोन्हीमध्ये पण पाणीच आहे का जास्त? दुधामध्ये बाकी नाहीत का घटक जास्त? बरं, दुसरं अजून जास्त वेगळं उदाहरण घेऊया. समजा आपण 2 किलोचं लोखंड घेतलं आणि 2 किलो लाकूड घेतलं, तर दोनच सेम भरतील का रे? म्हणजे वजन जर त्यांचं गोल केलं तर सेम भरतील. पण याच्या उलट हा, गोलाकार भागाच्या बाबतीमध्ये जर आपण तेच केलं, गोलाकार भागाच्या बाबतीमध्ये तर मात्र वेगळं राहणार. जेवढा गोल आपण समजा गोल चेंडू तेवढाच घेतला, सर्कल असणारा, आणि तेवढंच लाकूड घेतलं, तर मात्र लोखंड काय असणार आहे? जास्त वजनदार असणार आहे. मग ते जास्त वजनदार काय आहे?
जास्त वजन त्याला काय आहे, जास्त डेन्सिटी काय, तर ॲटम इन आयर्न आर मोर डेन्सली पॅक्ड, घट्ट आहेत. जसं आपण याच्यामध्ये जर पाहिलं लाकडामध्ये, तर ते डेन्सली पॅक नसतात, पोकळ राहील थोडंफार, पण तसं लोखंडामध्ये घट्ट राहतील. इन अदर वर्ड्स, डेन्सिटी ऑफ आयर्न इज मोर दॅन द डेन्सिटी ऑफ वूड. आपण पाणी घेतलं, पाण्यातून आरपार बघू शकतो, पण दुधाचं लिक्विड आपण घेतलं, दुधामधून आरपार आपण बघू शकतो का? पाहू शकत नाही, अर्ध पारदर्शक आहे, थोडंफार आपण बघू शकतो. कारण तर का तर ते डेन्सिटी कशी आहे त्याची, जास्त आहे. Just So the density is defined as mass per unit volume of a substance. त्याचं वजन आणि त्याचं व्हॉल्यूम याच्या पर युनिट व्हॉल्यूमला आपण काय म्हणतो, डेन्सिटी. म्हणजे डेन्सिटीचं सूत्र काय, डेन्सिटी बरोबर मास अपॉन व्हॉल्यूम. ह्या सूत्रानं आपल्याला जावं लागतं. घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान असं असतं बघा. मराठीमध्ये घनता म्हणतात. घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. डेन्सिटी इज इक्वल टू whatever the mass of that element is upon volume. आता इथं आपण बघितलं, लाकडाचं मास घेतलं, लाकडाचं व्हॉल्यूम घेतलं, आणि त्याचबरोबर इकडं लोखंडाचं मास घेतलं आणि लोखंडाचं व्हॉल्यूम घेतलं. वेगवेगळं राहील की नाही. हे डेन्सिटी जी असेल, ही डेन्सिटी प्रत्येकाची डेन्सिटी ही वेगवेगळी असेल मुलांना. प्रत्येकाची डेन्सिटी ही वेगळी असेल. The SI unit of density is kgm cube and CGS is gram. किलोग्रॅमचं काय करायचं, ग्रॅम, आणि मीटरचं काय करणार, सेंटीमीटर. SI आणि CGS मध्ये लगे लक्षात, SI पार्ट केलं ना, CGS आपोआप होईल बघा. आणि 1 kg ऑफ मीटर क्यूब इज इक्वल टू 0.001 ग्रॅम सेंटीमीटर क्यूब. Density of water is 1 gram centimeter cube, that is 1000 kg meter cube. आता ह्याच्यात एवढंच पाठ करायचं बघा मुलांना, मी सांगतो तेवढंच लक्षात ठेवायचं आणि तेवढंच वाचायचं. The density is mass per unit of a substance. आता हा शब्द जेव्हा असा येतो की नाही, मास पर युनिट. मास पर युनिट म्हणलं की मास वरती असतो, पर म्हणलं की भागिले करायचं, आणि व्हॉल्यूम म्हटलं की असं व्हॉल्यूम करायचं. मास पर व्हॉल्यूम. डेन्सिटी इज इक्वल टू मास पर व्हॉल्यूम. सूत्रपाठ झालं का बघा. डेन्सिटी इज इक्वल टू मास पर व्हॉल्यूम. बघा मी विचारणार आहे आता, सूत्र लगे लक्षात ठेवा. मास मिस आहे. चला एक दोघांना आपण विचारूयात. डेन्सिटी इज इक्वल टू सांगा. mass per mass हा पवार सांग रे. पृथ्वीराज. पृथ्वीराज. सर मी सांगू. हा सांग. डेन्सिटी बरोबर मास पर व्हॉल्यूम. पर व्हॉल्यूम. हा शिवराज सांग. देशमुख. शिवराज. देशमुख. सर मी सांगू. हा ठीक आहे सांगा. हा सांगा. मी सांगू. सांगा एकदम सगळे. मास पर व्हॉल्यूम. हा अस्मिता सांगा. Density is equal to mass volume.
मास व्हॉल्यूम पुढं काय? मास व्हॉल्यूम नाही, mass for volume. मास पर व्हॉल्यूम. हा साळुंके. Density is equal to mass per volume. डेन्सिटी इज इक्वल टू मास पर व्हॉल्यूम. हे सगळ्यांना लक्षात यायला हवं मुलांनो. आणि लक्ष द्या. अथर्व सांग रे. डेन्सिटी इज इक्वल टू. Density is equal to mass per volume. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा शिवराज. शिवराज होता ना रे मग. देशमुख सांग स्पीकर ऑन करून. काय होत नाही सांग. Density is equal to mass per volume. हा अजून हा एक होता की ऋषी होता की. ऋषी. Density is equal to mass per volume. ओके. हे मला वाटतं सगळ्याच्या लक्षात आलं असेल. डेन्सिटी इज इक्वल टू मास पर व्हॉल्यूम. मला वाटतं याच्यावरूनच पुढची उदाहरणं असतात. हो. मग त्याचं SI सिस्टम झालं केजी मीटर क्यूब, CJ झालं ग्रॅम. Determination of density of a solid by using measuring cylinder. Okay. आता हा स्टॉपर हा ॲक्च्युली अवघड भाग आहे. ह्याचा काही आपल्याला सध्या तरी एवढा यूज त्याचा नाही आहे बरं का. पण त्यांनी जास्त डीपमध्ये दिलेलं आहे. गॅसचं कसं करतात ते असं एक्झॅक्टली त्यांनी बराचसा भाग दिलेला आहे. ठीक आहे, पटपट घेऊया तरी सुद्धा तो भाग. The mass of a solid can be determined accurately by using physical balance. आपण मास कुठलाही ऑब्जेक्ट असेल, 1 किलो 2 किलो सहज आपण मोजू शकतो. The volume of irregularly shaped solid can be determined by using measuring jar. एखाद्याचं व्हॉल्यूम मोजायचं आहे, सिलेंडर आपण मोजून घेऊ शकतो. हो. ओके. टू मेजर द व्हॉल्यूम ऑफ सॉलिड, बघा काय करायचं. व्हॉल्यूम ऑफ सॉलिडचं व्हॉल्यूम मोजायचं. नोट द इनिशियल रीडिंग इन मेजरिंग जार अँड इमर्स द सॉलिड इन टू द जार. नोट डाऊन द फायनल रीडिंग. जे आपण मगा शिकलोच आहे ना तेच सेम. पाण्यामध्ये टाकायचं, पाणी वरती जाईल. द डिफरन्स बिटवीन द फायनल अँड इनिशियल रीडिंग गिव्स द व्हॉल्यूम ऑफ द सॉलिड अँड डिवाइड द मास ऑफ द व्हॉल्यूम अँड फाइंड ऑफ द डेन्सिटी. आता जे शिकलं तर पाण्याचं जार असं त्याच्यामध्ये एखादा दगड टाकला तर ते पाणी वरती जाईल आणि त्या दोघांच्या व्हॉल्यूम एवढं त्याचं वजन असेल. ते आपण शिकलो आता बघा. डिटर्मिनेशन ऑफ डेन्सिटी ऑफ अ लिक्विड बाय युझिंग डेन्सिटी बॉटल. हे तर इथं आहे बघा, डेन्सिटी बॉटल. हे कॅपिलरी ट्यूब, हा स्टॉपर झाला बघा. डिटर्मिनेशन ऑफ डेन्सिटी ऑफ अ लिक्विड मोजायचं. The density bottle is specially designed glass bottle available in different capacities. Generally, density bottle of a capacity 15 ml is used to find the density of a various liquid. सोप आहे ना मुलांनो, बघायचं. The stopper has a capillary tube. इथं कॅपिलरी ट्यूब स्टॉपरला, ही कॅपिलरी ट्यूब झालं, हा स्टॉपर झालं. When the bottle is filled with a given liquid, आता हे 50 ml मध्ये पाणी टाकायचं and the stopper is inserted, हा स्टॉपर त्याच्यावरती बंद केला. The liquid rise through the capillary tube and overflows. ठीक आहे ना, इथपर्यंत पाणी भरलं आणि परत त्याचा तो स्टॉपर टाकला तर ह्या कॅपिलरी ट्यूबमधनं पाणी काय होईल, ओव्हरफ्लो होईल, बाहेर येईल. This ensures the accurate volume of a liquid being taken to the density bottle. जास्त झालेलं पाणी बाहेर पडलं आणि ॲक्युरेटली पाणी तेवढं आपल्याला मेजरसाठी शिल्लक राहिलं. Whenever it is filled with a different liquid, in order to find the density of a given liquid, the density bottle is washed with a distilled water and dried in hot air. पाणी गरम केलं जातं, म्हणजे स्वच्छ धुतलं जातं आणि उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवलं जातं, का तर कुठलाही पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहू नये म्हणून. The mass of the density bottle with a stopper is determined by using physical balance. And the density of a bottle is filled with a distilled water. बघा, the density bottle is filled with a distilled water. पाणी, इकडे खाली पाणी टाकलं गेलं याच्यामध्ये, सगळं याच्यामध्ये काय असेल, पाणी असेल.
याच्यात सगळीकडे पाणी असेल, वॉटर एव्हरीवेअर इथपर्यंत. पाणी इथं स्टॉपरपर्यंत गेलं, वरून जेव्हा स्टॉपर टाकेल तेव्हा त्यातून ते पाणी एक्स्ट्रा पाणी असेल ते बाहेर जाईल. आणि पहा आता, द मास ऑफ अ डेन्सिटी बॉटल विथ द स्टॉपर इज डिटरमाइंड बाय फिजिकल बॅलन्स. सहज आपल्याला तराजू असेल त्या तराजून आपण मोजू शकतो. अँड द स्टॉपर इज inserted. The water that overflows is whipped and the mass is determined using physical balance. आपलं वजन सहज मोजतो तराजू, त्या तराजूने ते मोजायचं. After determining the mass of the bottle with the distilled water is poured out and the bottle is dried in hot air. Now the bottle is filled with a liquid and the stopper is inserted. The liquid that overflows is wiped out and the mass of the density bottle filled with the liquid is measured using physical balance. म्हणजे आहे असं आपण मोजतो तसंच त्यांनी मोजलेलं, दुसरं काही नाही आहे. We can find the mass of a liquid and the distilled water by subtracting the mass of the empty. ओके, ते काय लक्षात पण नाही येणार, ते जाऊ दे तेवढं. रिलेटिव्ह डेन्सिटी, मास ऑफ लिक्विड व्हॉल्यूम डिवाइडेड बाय मास ऑफ व्हॉल्यूम. हां, द व्हॉल्यूम ऑफ लिक्विड इज इक्वल टू द व्हॉल्यूम ऑफ वॉटर सिन्स द डेन्सिटी ऑफ वॉटर इज 1 ग्रॅम सेंटीमीटर. एवढं तरी पाठ करायचं आता आपल्याला. किती आहे बघा डेन्सिटी, वॉटरची डेन्सिटी किती आहे बघा, 1 ग्रॅम सेंटीमीटर क्यूब. 1 ग्रॅम सेंटीमीटर क्यूब एवढी आहे. ह्यांनी विनाकारण जास्त डीपमध्ये दिलं आहे आणि ॲक्च्युली ते 11वी 12वीला असणाऱ्यासारखं आहे. ते काही आपल्याला गरज नाही एवढी सध्या तरी, त्याची गरज नाही. ओके, हे हार्ट रेग्युलेशन मेथड वगैरे हे डीपमध्ये आहे, पण ते लक्षात नाही येणार मुलांना. आपण एवढाच भाग पाठ करूया, एवढं येतं का आपल्याला तर बघूया. हा चौकोन मात्र सगळ्याला आता आला पाहिजे बरं का, सगळ्यांनी लक्ष द्या. मी मधनं प्रश्न विचारतो, तुम्ही बघून मला उत्तर सांगायचे. द वर्ड सायन्स इज डिराइव्ड फ्रॉम द लॅटिन वर्ड, काय नाव आहे तुझं सांगा बरं. सायन्स शब्द कसा तयार झाला, सायरचा अर्थ काय होतो, सायरचा अर्थ काय झाला, टू नो. माहीत असणे, टू नो माहिती करून घेणं किंवा माहिती असणं, तसा अर्थ असेल. 2 ब्रांचेस आहेत फिजिकल सायन्सच्या 2 ब्रांचेस आहेत. कोणकोणत्या आहेत, फिजिक्स अँड केमिस्ट्री. म्हणजे फिजिकल सायन्सच्या 2 ब्रांचेस आहेत, फिजिक्स अँड केमिस्ट्री. The main steps of method of application of science are applications ला पहिल्यांदा एम असेल, मेजरमेंट असेल, इन्फरन्स असेल, ऑब्झर्वेशन असेल आणि सिस्टमायझेशन असेल. हां, आता व्हॉल्यूम. व्हॉट इज व्हॉल्यूम? व्हॉल्यूम ऑफ अ बॉडी, space occupied by and measuring cylinder is used. हा, इरेग्युलर सॉलिड साठी काय वापरलं जातं, मेजरिंग सिलेंडर. आपण पाहिलं ना मेजरिंग सिलेंडर, हा वरचा हा डेन्सिटी बॉटल सारखा मेजरिंग सिलेंडर वापरला जातो. व्हॉट इज मास? मास, amount of matter contained in the body. Amount of matter contained in the body, that is the mass. And the SI unit of mass, काय असेल, kg. And the CGS unit of mass is CGS unit कुठे असेल, ग्रॅम. CGS मध्ये ग्रॅम आणि SI मध्ये फक्त ग्रॅम. CGS चा लॉंग फॉर्म कळला का रे तुम्हाला? व्हॉट इज CGS? C means G means gram आणि S means second. C means centimeter. G means gram आणि S means second.
हा मला सांगा द वेट ऑफ द बॉडी. वेट म्हणलं की काय लक्षात ठेवणार? फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी एक्झर्टेड बाय द अर्थ. पृथ्वीने लावलेलं हा बरोबर, अ फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी एक्झर्टेड बाय अर्थ. SI युनिट काय असेल वेटचं? न्यूटन. आणि सीझियस कोणता असेल? न्यूटन. डाय. बघा SI न्यूटन आणि सीझियस डाय. आत्ताच बघा डेन्सिटी मधलं अगोदरचं काय झालं हे नाही लक्षात राहिलं तरी चालेल. एवढं पाहता हे लक्षात राहते का? डेन्सिटी म्हणजे काय पाठ करून घेतलं होतं आताच. मास पर युनिट व्हॉल्यूम. म्हणजेच डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. डेन्सिटी D is equal to M upon V. D म्हणजे डेन्सिटी, M म्हणजे मास, V means व्हॉल्यूम. Unit of density in SI is kg and CGS unit is gram centimeter cube. आता डेन्सिटी कसं मोजलं जातं? डेन्सिटी ऑफ अ लिक्विड इज मेजर्ड बाय डेन्सिटी बॉटल. आता आपण डेन्सिटी बॉटल बघितलं. and density of a liquid and gases changes with the temperature. बघा ना आपण एखाद्या हवेला उष्णता दिली ती गरम होणार आहे, त्याची डेन्सिटी वाढणार आहे. तर हवेला कशी उष्णता द्यायची? हवेला उष्णता आपण गरम केलं की हवा उष्णता होणारच की. आता आपण थंडी आहे, थंडीला आपण लाकडं तापवतो, तापवल्यानंतर आजूबाजूची हवा गरम होतेच की, आपोआप गरम होते. त्याला उष्णता द्यायची अशी गरजच नाही. त्यामुळे तर बघा ना आपल्याला, आपण लांब जरी असेल तर आपल्याला ते पोळतं, गरम हवा आपल्याला मिळते, तर ते आपोआप गरम होते हवा. किंवा उन्हाळ्यामध्ये आपण रोड जमीन असते, जमीन तापते बघा, आणि तसं आपण झळ्या म्हणतो का नाही, झळे आपल्याला पाहायला मिळतात. त्या झळ्या म्हणजेच काय असतात? ते डेन्सिटीच आहे हवेची की जे ह्यानं कमी झालेली. एवढं लक्षात आलं असेल तर हा धडा लक्षात आला बऱ्याच मुलांना. बाकी त्याच्यामध्ये डीपमध्ये सध्या तरी जायला नको आपल्याला. हा भाग मी ग्रुपला पण मला वाटतं हा सेंड केलाय. हा एवढाच चौकोन तुम्ही सध्या व्यवस्थितरित्या करून घ्या. आणि जर व्हिडिओ असेल तो व्हिडिओ एवढाच एक 4-5 वेळा तो शेवटचा चौकोन व्यवस्थितरित्या करून घ्या. ठीक आहे. म्हणून 7वीचं फाउंडेशन स्टार्ट केलं आहे आता, त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी जॉईन होत चला आणि हे शिकून घ्या. आणि हे पुस्तक तर एकदा स्क्रीन दाखवता का? हां